नमस्कार. आज आपण फारच झटपट होणारा पौष्टिक असा नाश्त्याचा एक प्रकार बनवून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण हा एक सिक्रेट पदार्थ घालून घेतलेला आहे. यामुळे या शिऱ्याची चव जी आहे अप्रतिम अशी बनते. हा शिरा चवीला, खव्याला जशी चव असते तसा हा बनून तयार होतो. सत्यनारायणाचा जसा प्रसाद बनवतात त्यापेक्षा खूपच वेगळ्या पद्धतीने हा शिरा बनवलेला आहे आणि चव जर म्हणाल तर तोंडात टाकताच विरघळतो. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मी एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला जवळपास 3 ते 4 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. शिरा बनवत असताना साजूक तुपाचा जर वापर केला तर अप्रतिम अशी चव येते त्या शिऱ्याला. तर तूप छान आता वितळलेलं आहे. यामध्ये जवळपास पाऊण वाटी इतका मी जाड रवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता रवा हा आपल्याला लो टू मिडियम आचेवरती भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजत असताना हलकासा याचा खमंग असा सुगंध सुटला पाहिजे इतपत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. कुठेही गॅस आपल्याला फुल करायचा नाही. सत्यनारायणाच्या प्रसादामध्ये केळ्याचा वापर केला जातो. तर आज आपण केळी न वापरता एक वेगळा सिक्रेट पदार्थ घालून घेणार आहोत. तर जवळपास पाऊण वाटी रव्यासाठी इथे मी 2 चमचे भरून बेसन पिठाचा वापर केलेला आहे. आपल्याला असं वाटत असेल की इथे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, तर अजिबात नाही. 2 चमचे भरून इथे आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे आणि खमंग असा रवा आणि बेसन पिठाचा सुगंध सुटला की मगच आपल्याला पुढील पदार्थ घालून घ्यायचे आहेत. तर रवा हा हलकासा आपल्याला गुलाबीसर रंगावर म्हणजेच बदामी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपण अर्धी वाटी भरून इतकी दाट साई जी असते, मलाई असते फुल फॅट दूधची, तर ती इथे मी घालून घेतलेली आहे. तर मलईच्या ऐवजी तुम्ही इथे दुधाचा वापर देखील करू शकता. पण दूध न घालता अर्धी वाटी जर तुम्ही मलाई घातली दुधावरची तर अप्रतिम अशी चव येते या शिऱ्याला. तर आता हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्येच त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घालून हे पाणी यामध्ये घालून घेतले. तर पाणी आपल्याला इथे गरम घालायचं आहे आणि आता हा जो रवा आहे फटाफट आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आजचा जो शिरा आपण बनवणार आहोत त्यामध्ये साखरेचा वापर करणार नाही आहोत. यामध्ये आज आपण गुळाचा वापर करून घेणार आहोत. तर गुळाचं पाणी न करता आज आपण इथे बारीक चिरलेला जो गुळ आहे तो डायरेक्ट आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर रवा हा गरम आहे शिजलेला आणि यामध्येच आपण बारीक चिरलेला किंवा किसलेला जर गुळ घातला तर रव्याच्या किंवा शिऱ्याच्या उष्णतेमुळे हा गुळ पटापट वितळण्यास मदत होते. तर पटकन आपण हा गुळ आता या शिऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर याला आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे आणि गॅस इथे आपल्याला मंद करून ठेवायचा आहे. तर त्याआधी आपण यामध्ये आपल्या आवडीचे थोडेसे ड्रायफ्रुट्स घालणार आहोत. तर इथे मी बदामाचे बारीक चिरलेले तुकडे घालून घेतलेले आहेत. एकदम मिक्स करून घेऊया. रवा गरम आहे आणि झटपट हा गूळ वितळतो. तर अशा प्रकारे बघा मस्तपैकी आता हा रवा शिरा जो आहे मिक्स करून घेतलेला आहे. यावर आता आपण झाकण ठेवून देणार आहोत 2 ते 3 मिनिटासाठी. म्हणजे थोडाफार जर काही गूळ शिल्लक राहिला असेल तर तो देखील यामध्ये विरघळून जाईल. तर 2 मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी वेलचीची पूड घालून घेतलेली आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर जायफळ किसून देखील तुम्ही घालू शकता. पुन्हा एकदा याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोह असतं आणि अशा प्रकारे जर तुम्ही गुळाचा शिरा जर केला तर फारच पौष्टिक असा आहे. तर शिरा हा बनवून तयार झालेला आहे. अत्यंत चविष्ट खव्याच्या चवीचा हा शिरा काहीच मिनिटामध्ये बनवून तयार होतो. तर याला आपण ड्रायफ्रुट्सने सजवून घेऊया. तर आजची ही शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.